आज गुढीपाडवा आहे, त्यामुळे घरात काहीतरी गोडधोड झालंच पाहिजे. म्हणूनच आज मी करणार आहे घरातच असणाऱ्या सामानापासून तयार होणारी एक स्वीट रेसिपी. ती बनेल रव्यापासून. कढईत 1 वाटी साखर आणि त्यात सेम वाटीने पाणी घ्यायचं, 1 चमचा वेलची पूड आणि हे साखरेचं पाक तयार करून घ्यायचं. दुसऱ्या पॅनमध्ये 1 चमचा घी टाकायचं आणि त्यात 1 वाटीचा रवा परतून घ्यायचा. हा रवा मी चांगला परतून घेतलाय, तोही मी ज्या वाटीने आपण रवा घेतलाय 1 वाटीभर, त्यात सेम वाटीने 2 वाटी दूध घ्यायचं आणि ह्या दुधामध्ये हा रवा चांगला परतून घ्यायचा. हळूहळू तो रवा परतत राहायचं, म्हणजे त्यामध्ये गुठल्या होणार नाही. हा रवा चांगला परतून घेतलाय, कारण की मगाशी आपण पाहिलं तो पॅनला पूर्ण चिकटलेला होता. आता तो पूर्ण असा निघालाय, म्हणजे हा रवा व्यवस्थित आपला परतला गेलाय. हा रवा आता गरम आहे, त्याला मी थंड होऊ देते. आता हा रवा पूर्ण असा थंड झालाय. त्यामध्ये 1 चमचा मैदा आणि 1 चमचा दूध पावडर घालायचं आणि हा रवा पिठासारखा चांगला मळून घ्यायचा. हाताला समजा हा चिटकत असेल तर हाताला थोडं तेल लावायचं आणि पुन्हा तो चांगला मळून घ्यायचा. त्यानुसार हा मस्त असा मऊसर असा मी जो रवा आहे तो मळून घेतला आहे. आतील सारणासाठी 3-4 चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतले. त्यात 1 चमचा दूध पावडर टाकायचं आणि थोडा फूड कलर आणि हे सारण तयार करून घ्यायचं. हे आतील सारण तयार आहे, त्याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे. आणि जो आपण रवा मळून घेतलाय त्याची एक वाटी तयार करायची आणि त्या वाटीमध्ये हा जो गोळा आहे तो टाकायचा आणि हलकसं दाबून गोल गोळे तयार करून घ्यायचे. हे सर्व गोळे मी तयार करून घेतले. ते तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आणि फ्राय करून झाल्यानंतर हे गोळे साखरेच्या पाकामध्ये टाकायचे आणि 1 तास त्या पाकामध्ये ठेवून द्यायचे. एका तासानंतर तयार होईल घरातल्या सामानापासून तयार होणारे हे मस्त स्वीट. आज गुढीपाडवा आहे, तर घरात गोड पदार्थ बनलेच पाहिजे. आवडला असेल तर नक्की ट्राय करा. गुढीपाडव्यानिमित्त तुम्हा सर्वांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. अशाच घरातील सामानापासून बनणाऱ्या सिंपल स्वीटच्या रेसिपी यापुढे येत राहतील. त्या तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमची जी खास फ्रेंड असेल तिला नक्की शेअर. रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू.